नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनीस पुरा वीक्षकांचे मोगाचो येवपान. कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समाजाचे करवेचे एक प्रतिबिंब म्हणूचे कार्यक्रम तुम्हास पुरासो चिरपरिच होऊन असा. तसेंत मी सुचित्रा आर नायक आज तुमच्या एद्रास एक नवीन कार्यक्रम घेऊन आयलोसा सांगत्या. या नावत ऐकल्या बरी आमच्या समाजाचे एक आदर्श दंपती साधवून घेऊन आम्ही त्यांच्या जीवनाच्या सांगतेच्या बग्गे एक करवेचे संवाद. तसेंत आज आमच्या ओट्टी एक आदर्श दंपती आयलीसत डॉक्टर गिरीश आणि डॉक्टर विनया. या आज त्यांच्या जीवनाचे सांगत्य प्रतिबिंब आम्ही त्यांच्या लगीत बघून घेऊया. डॉक्टर गिरीश आणि डॉक्टर विनया तुम्हास या कार्यक्रमास मी मोगार सुनो तुम्हास स्वागत करीत असा. नमस्कार. आम्ही आज या कार्यक्रम सुरू करवेच्या नद्दी त्यांच्या बग्गे एक दक्ले ಕಿರುಪರಿಚಯ ತಿಳಿಸೋನ್ घेऊया. डॉक्टर गिरीश आणि एलिका रामचंद्र नायक आणि विशालाक्षी दंपतींचे पूतोन असत. हिने त्यांचे प्राथमिक शिक्षण कोट्टारांत केलेन. त्यांचे प्रौढ शिक्षण आणि कॉलेज सेंट एलोशियस कॉलेजांत केलेन. त्या करून त्यांचे दंतवैद्यकीय शिक्षण AB शेट्टी मेमोरियल कॉलेजांत करून त्याच्या प्रांत AJ हॉस्पिटल AJ इन्स्टिट्यूशन ऑफ डेंटल कॉलेजांत लेक्चरर होऊन आणि असिस्टंट प्रोफेसर होऊन काम केलेंसा. आत्ता प्रस्तुत त्यांचे एक स्ವಂತ क्लिनिक स्माइल डेंटल क्लिनिक म्हणवायचे ओपन करून ते आणि त्यांची बायल ओट्टू सेवा देत असत. ते शिक्षणाचे कालांसुनत एक ವೇದಿಕೆಂತ लायक नाटक प्रदर्शन देत ते त्यांचे एक लायकचे हव्यास. तसेंत त्यांची बायल विनया. डॉक्टर विनया गिरीश ही विठ्ठल नायक आणि देवकी नायक यांचे लेंक होऊन असत. हिने यांचे प्राथमिक शिक्षण आणि प्रौढ शिक्षण मस्कत आणि ब्रह्मावरांत केलेंसा. PUC बेझंट कॉलेजांत केलेन. त्याच्या प्रांत त्यांचे दंतवैद्यकीय शिक्षण AB शेट्टी इन्स्टिट्यूशनांत करून त्याच्या प्रांत मस्त डेंटल क्लिनिकांत त्यांनी काम केलेंसा. आत्ता प्रस्तुत त्यांचे स्ವಂತ डेंटल क्लिनिक स्माइल डेंटल क्लिनिक म्हणवायचे सुरू करून ती त्यांच्या गोवाच्या जोते सेवा देत असत. तुम्हास परतून मी या कार्यक्रमास स्वागत देत असा. तसेंत आज आम्ही एक आदर्श दंपती बरीत आयलोसो खुशी झाली येऊन. तुम्हास एक गिरीश तुम्ही आता एक दंतवैद्यकीय शिक्षण या करल्या तुम्ही तुम्हास एक दंतवैद्यकीय शिक्षणात हवे म्हणवायचे एक कसे आलोचना आयली. ॲक्च्युली माझे अण्णा डेंटल टेक्निशियन उंतल्यार ते डेंटल फिल्डांतच आसले. ते गव्हर्मेंट जॉबर होते काही आमच्या मेनलॉकांत. सो आम्ही दखले दर्शून तिने आमच्या घरात एक लॅब होते. सो अगदी दखले दर्शून आम्ही त्यांनी काम करचे बघितले. अण्णांच्या वट अम्माव काम करती राती 12 घंटे सर 1 घंटे सर तद्दो दर्शून आम्ही बघित होतो. प्लस आमचे घरा सुमार जण डॉक्टर्स आहेत ते वर्क देवे तसे येऊन आम्ही बघित होतो. मी बघून अण्णांचो एक आप्पांचो एक आशा होती पुराव डॉक्टर होतात नाही माझ्या एकलो पूत डॉक्टर होऊन. तसे त्यांचे केलं डॉक्टर्स पुरं सांगित होते की लाईक तुमच्या पुताचो एक डॉक्टर करावून. एक तुमचं एक कसला झालं म्हणतं एकल्यान कोणी सांगितलं की अण्णांचं तुझ्या पुताचं तू टेक्निशियन किती करीत नाही. त्यांचं चिके बेजोर झालं काही. तसं येऊन तिने एक चॅलेंज बरी घेतले माझ्या पुताचो एक कसलं तरी करू येऊन. तसं येऊन आम्ही अद्दी दर्शून ऐकून आमच्या मनासून तो होते आम्ही कसं करूया अण्णांच्या फिल्डास होतं दव्यान. तसं येऊन मी डेंटल असं आयलो. सो पुरा त्यांच्यात लायक एक चॅलेंज घेऊन घेतलं तुम्ही त्या तुमचे वैद्यकीय शिक्षणाचे पुरा दीस कैले तरांत गेले. वैद्यकीय म्हटलं ॲक्च्युली आम्ही मिडल क्लासांत हसलो नाही.
सडनली आम्ही वैद्यकीय कॉलेजेस जाताना ते पुरं तोरले जेवण असतात पुरांचे पेरेंट्स पुरं डॉक्टर्स असतात आम्ही ते जाताना आमस पुरं नव्या आमस त्या फर्स्ट कळतो नाही म्हणजे आमस त्या इम्पॉर्टन्स होत असत नाही आम्ही जाताना आमच कसं होता म्हटल्यार आता पुरा सांगतात माझे अण्णा तो डॉक्टर या डॉक्टरून तद्वा आमास तद्वा आत्ता नाही तद्वा आमस होते आता आमच्या अण्णा डेंटल टेक्निशियन आम्ही कसं सांगवायच्या एक कसं एक मनसून ते एक मुजुगर राहून व्हायचे नाही ते बेजोर असवायचे बट त्या प्रायांत त्या मामूल नाही म्हटलं तद्वा आमस कळत नाही आत्ता कळता सो प्लस पोरांच्या लाईफस्टाईल बदल होत्या त्यांच्या लागी तोरली गाडी तसे असायचे आम्ही बस्सार धावायचे तद्वा पुरा चिके तोंड येऊन वयते आम्ही असं कसं कॉलेजेस धावायचे येवायचे त्याच्यान चड आमस येऊन नाही त्या बट त्याच्या परांत सांगावे जाल्यार बट मस्त फ्रेंड्स झाले ते फ्रेंड्स आत्ता असत आत्ता मला सपोर्ट करून असत त्या लाकर मी सांगावे जाल्यार वैद्यकीय शिक्षणात मी मस्त शिकलो हा आणि त्या शिकवे कारण एगेन आमच्या अण्णा असल्यान मी आज इथे असून बोलतो नाही जाल्यार मला होत नाही कसं त्यानंतर तुम्ही म्हटल्यार आधी दर्शन ते एक वैद्यकीय दंत वैद्यकीय शिक्षण तुम्ही एक चॅलेंज घेऊन घेतलं निमित्त तुम्हाला ते एक कैल्लव एक कीड मट्टाचे तसं कसं तुम्हाला एद्रस आयिल्लें नाही ते एक लायकचे विषय तुमचं आता विनया आणि गिरीश ಒಟ್ಟು तुम्ही आता दोघावय काही फस्ट काही भेटी दिली तुम्ही तुमच्या वार्डिकेचे एक अडिपाय कसं आहे सांगा तुमच्या लंगसून आम्ही ॲक्च्युली कॉलेजांत एक ಒಟ್ಟು शिकलो हां हां सो कॉलेजचे कोर्स ऑलमोस्ट कंप्लीट होताना एक कॅम्प कंडक्ट केल्लें ते कॉलेजांतसून मुर्डेश्वरांत हां हां सो तिथे सर ॲक्च्युली आमास इंट्रॅक्शन ते नायन ते तोडिव इंट्रॅक्शन नायन ते गिरीशाचे पुरांचे फ्रेंड्स ಒಟ್ಟು मी बोललो सा बट गिरीश ಒಟ್ಟು मी बोललो नाही सो त्या कॅम्पार काय जालें म्हटल्यार बॉयज आणि गर्ल्साचे एक अंताक्षरी कॉम्पिटिशन स्टार्ट जालें सो त्या कॉम्पिटिशनांत मी गर्ल्साचे लिडर गिरीश बॉयजाचे लिडर सो ते एक सॉंग सांगवेचे मी एक टक्कर सॉंग सांगवेचे तेंतू आमचे ते कसले फ्रिक्वेन्सी मॅच जाले फ्रिक्वेन्सी मॅच होऊन त्या कॅम्पांत आमी ಒಟ್ಟು काम केलो पेशंट्स बघतलंसा ट्रीटमेंट केल्लेंसा तेंतू आमास एक लायक इंट्रॅक्शन जालें फ्रिक्वेन्सी मॅच जालें मिगे असेंत आमी पर्सनल लायफाचे विशय बोलतना आमी म्हटल्यार माझे अप्पा RSB कास्ट आसा सो ते आयकतना गिरीश असं म्हटल्यार ओके ऑलमोस्ट आमचे कम्युनिटी बरीच आसात सेम ऑलमोस्ट सेम कोंकणी कम्युनिटीत त्या टायमार ऑलमोस्ट आनको चिके फ्रिक्वेन्सी बिल्ड जाले त्याचे परांत तशेंत कॉलेजांत ಒಟ್ಟು काम करवेचे एकत डिपार्टमेंटांत एक पेशंटास बघवेचे तसे येवन इंट्रॅक्शन जाले नंबर्स एक्सचेंज जाले तसे परांत एंट्रन्स एग्जाम म्हणून तो एंट्रन्स एग्जामास ಒಟ್ಟು वाचवेचे आमी कसले करवे फ्युचरांत त्या फ्युचराचे बोलून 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 आम्ही इथे सर आयलो तर तुमच्या लव्ह मॅरेज अंताक्षरी केली तर लव्ह स्टार्ट झालं तसं आता विनया तुम्ही वार्डिक होव्याच्या नद्दी तुमच्या अम्माच्या घरा तुम्हाला कसलं एक विचारवेची ताई म्हणणं तुम्ही तुमच्या मर्जीची मालिक होऊन असताव तसंत वार्डिक होऊन तुम्ही फुल इंगडत एक घरा येताव त्यांची जन सम कोण म्हण ಗೊತ್ತಾಸत नाही मस्त आता गिरीश मात्र ಗೊತ್ತಾसतात बट त्या घरची कोण चढ परिचय हे असत नाही तद तुम्हाला असं कैले टाईपार दाल ते म्हटल्यार तुम्ही एक फ्री पाखरा बरी असली इथे फुल फॅमिली म्हणताना तुम्हाला त्या एक व्यत्यास कसे कल्ल्या म्हण माझ्या लाईफांत या एक टर्निंग पॉईंट लाईफ टाईम टर्निंग पॉईंट जालें ते माझे लाईफ नेहमी सांगवे गेल्यार पुरान चेडवांचे लाईफांत वाटीक धरले कुडले एक पुनर्जन्म म्हणून सांगवत मी वाटीक धरले परांत कितें म्हटल्यार आमचे आयडेंटिटी चेंज होता आमचे नाव चेंज होता आमचे रुटीन चेंज होता आमचे लाईफस्टाईल टॉप टू बॉटम चेंज होता पुरा सोडून आमचे खावेचे स्टायलू चेंज होता सो ते मी सांगवे गेल्यार ऑलमोस्ट एक चेडवांचे लाईफांत एक पुनर्जन्म होवेचे बरी सो ते एक एक्सपिरियन्स आमास वर्ड्सांत सांगवे वयत नाही ते एक फिलींग आमास गोत्त आसता पुरा चेडवांचो गोत्त आसता ते काय ते होत आसा आमास त्या मोमेंटार सांगवे वयत नाही वर्ड्सांत बट येस माझे एक्सपिरियन्स प्रकार मी सांगतो वाडिकेचे नद्दी मी टोटली एक टॉम बॉय येऊन सांगतात तसे होतो म्हटल्यार कॉलेजाचे अरेंजमेंट्सांत कल्चरल प्रोग्राम्स होऊन दे मिटिंग्स होऊन दे कसले असल्यार मी अरेंजमेंट करवेचे न्हू चेअर अरेंजमेंट गेस्ट्स पिकअप करवेचे सोडवेचे कार्ड्स डिस्ट्रीब्यूशन तेंतूच उत्तो माझे फ्रेंड्स चेडवा फ्रेंड्स पुरा श्रृंगार करवेचे पार्लरस दावेचे तेंतू पुरवते मी
या अरेंजमेंट्स ಅಂತ ಸೊ ಮಾಲೆ ते ಶೃಂಗಾರ ಡ್ರೆಸ್ಸಿಂಗ್ करून ते पुरा माले ಗೊತ್ತತ್ नाही मी जस्ट ओके पॅन्ट शर्ट घातलो सीधा गेलो कसले खंय दावे असल्यार तशेंच उत्तो मी सो माले तेव एक फुल माझे ड्रेसिंग ते एक चेंज जालें वाडिकेचे टायम वाजिके ते वेळार फर्स्ट टायम तिथे ड्रेसिंग करून ಕೆಲವು ಜನ माझे गुर्तू गावले नाही ಇದು ನೀವೇಯಾ ಅವನು ಪೂರ माझे फ्रेंड्स येऊन विचारले असा सो ते माझे लाईफांत एक फर्स्ट चेंज मी कानस घातलो ऑलमोस्ट मे बी वाडिके एंगेजमेंट होयचे आणि 1 महिने आधी उत्तो ते होल पुरा उत्ते बट मध्यांत पुरा सोडून ते पुरा बंद जालें एंगेजमेंटाच्या टायमार मगतेन टोपोन मगतेन घालून ओके ह्या पुरा इम्पॉर्टंट वाडीक दल्ले परांत चेडवांच बिंदी घालवे कानाचे घालवे हे मंगलसूत्र घालवे ते पुरा इम्पॉर्टंट ते पुरा मी एक्सेप्ट केल्लो वय असे हवे लाईफ चेंजिंग सिच्युएशन जालें माले आनी एक उंतलेर मी RSB कास्टास बिलॉंग करीत होतो माझे अप्पाचे कास्ट त्याचे परांत माले आमी बोलवेचे आमचे भाशे कन्नडा घरा कन्नड इंग्लिश कितें म्हटल्यार माझे स्कूलिंग पुरा फॉरेनांत जालें मस्कतान जालें सो आमास भाशे बोलूनच गोत ना ह्या भाशेचे गोत नाही ते माले सो वाडीक होवन माले जस्ट कसले ಗೊತ್ತುತ್ತೆ म्हटल्यार ಗಿರೀಶಾचे ಗುರ್ತುತ್ತೆ ತಿತ್ತಂತ ವಿ ವೇರ್ आमी फ्रेंड्स होवन होतो सो कसले असल्यार बोलवेचे हसवेचे ते मात्र ಗೊತ್ತುತ್ತೆ ಹೊರತು इंगड पुरो कयू ಗೊತ್ತು नाही ते बट माले रेस्पॉन्सिबिलिटीज उत्ते कितें म्हटल्यार माझे अम्मा वर्किंग मॉम सो घरा कसे मॅनेज करवेचे ते पुरा माले अद्दी दर्सून नॉलेज उत्ते ओन्ली ಗೊತ್ತು नाही ते म्हटल्यार भाषे ಅಂತ कसे बोलवेचे सो घरा फर्स्ट एंट्री मारताना तू पुरा बोली तसा ते माझे विषय बोलवेचे इंगड जनाचे विषय बोलवेचे आणि माझे तोंड बघून तू हे कर म्हणताना मालेत कन्फ्युजन होते माझे लगे काय ते सांगतस तुला बट यांचे सपोर्टान मित मी भाषेव शिकलो माझे फॅमिलीचे सपोर्टान मित मी कंप्लीट फुल लाईफस्टाईल मी शिकलो आता मी किती ॲडजस्टमेंट केलो मी किती स्ट्रेसार उत्तो तितंत स्ट्रेस माझे फॅमिलीस उत्तो म्हटल्यार माझे मामा मामीस आणि असवेचे पुरा बहिणेस पुरांचो तितंत स्ट्रेस उत्ते कितें म्हटल्यार तेच कोणासो माले गुर्त नाही मी कोण कसं इतंत गोत्त आसा की गिरीशाचे फ्रेंड गिरीशान सिलेक्ट केले चेडू जाल्यार गिरीशान वाडी करतो सांगतले तितंत गोत्त आसा ಹೊರತು मी कसले मनीशून गोत्त नाही सो ते स्ट्रेस येवेचे तें सहज मिगे इंगड जन सांगवेचे तुझे सून डॉक्टर आता तू सांगवेचे बरी ऐकताय नाही घरचे काम ಗೊತ್ತಸಾय नाही हेल्प करताय नाही सो ते पुरा स्ट्रेस तेसू उत्ते माले मात्र नाही तेसू उत्ते तो स्ट्रेस 2 सायडांसून इक्वल बिल्ड होवन 2 सायडांसून अटेम्प्ट केले होते की आम्ही एडजस्ट करवे आम्ही हे प्रॉब्लेम हे कसले स्ट्रेस आसा आम्ही सॉर्ट आउट करवे सो मी ओपन माइंडेड होऊन माझे प्रॉब्लेम सांगित होतो माझ्या मामा मामी लगे असे भाषेचे प्रॉब्लेम आसा आणि एक इम्पॉर्टंट ड्रेसिंगाचे प्रॉब्लेम आसा कापड न्हेसवे ते एक थोडले कष्ट होत होते वाडी कोण कुडले फंक्शनास जाताना कापड न्हेसवे ते एक स्ट्रेस बिल्डअप जाले म्हटल्यार एक 6 महिने त्यात स्ट्रेस बट यांचे सपोर्टान मी ते पर गिरीश मी कसले करवेचे उद्दे फंक्शन आसा फर्स्ट क्वेश्चन ओ हे तुझी सून आहे आणि येऊन माझे लगे भाषांत बोलत होते मला भाषा गोत्तस आहे नाही मी कन्नडांत बोलवेचो फर्स्ट क्वेश्चन तुझी सूनच भाषेत नाही तसे येताना ते एक स्ट्रेसफुल सिच्युएशन्स माले माझे मामा मामीसू आयल्यान ते बट आम्ही दोघो ते कसे आम्ही हँड इन हँड सॉर्ट आउट केलं ते प्रॉब्लेम आता तू लाईक करून मस्त आमची भाषा पूर्ण करून बोलतस खुशी होते ऐकताना तसं आता तुम्ही दोघाव एक वैद्यकीय वृत्तींत असल्यान मित तुम्ही सकाळी गेलो जाल्यार येताना किती सांगतल्यार सांज कडापते सांज रात होते एकदा काहीतरी पेशंट ती असले जाल्यार मस्त वेळ होतो तसं तुम्हास घरा भितर येताना ते एक खैला रीत होते म्हटल्यार एक केला पावटी काय होता फुल्ल तुमचे एक स्ट्रेस असता म्हटल्यार एक पेशंटास बघताना आणि ते एक मस्त ताळमेचे काम हो तुमचे सो तुम्ही घरा येताना तुम्हास एक खंयतरी एक असलो एक कसले तरी एक वस्तू त्या जाग्यार नाही तर एकदा सडन कोपे वेचावन आसता तसं पुरो तुम्हास धालेस आहे खंयतरी जाल्यार मस्त बच्चावन घरा भितर येताना एक कोपेवच्या सहज पूर असो तसे तुम्हाला खंयतरी धाल्यांस येवन या आमच्या घरचे कॉमन प्रॉब्लेम दादयांस पुरांचो एक प्रॉब्लेम आसा
नाव नायले पर्यंत अंग सो बेड और घालून दावेचे ऑलमोस्ट पुरा घरांत हे प्रॉब्लेम असा आमच्या घरांतू हे प्रॉब्लेम असा आणि सेम प्रॉब्लेम बायलांचो असा हे किते इते घातले ते ड्राय करवे घालवे होईत नाही ड्रेस काही घालवेचे बट घरा येताना त्या पुरा आम्ही आम्हास बच्चावून होताना आम्हास ॲक्च्युली त्या विषयांत चर्चा करवे ॲक्च्युली एनर्जी असत नाही सो ॲक्च्युली आम्ही तशेंच सोडून ते इग्नोर करून आम्ही आमचे नेक्स्ट डेज काय ते प्रिपरेशन करवे आसा ते पुरा आम्ही बघतो आणि हे आम्ही एक एडवांटेज सांगतो माझ्या घरा हेल्प करवे जन असतात तसे होऊन पक्काने आणि एक इम्पॉर्टंट प्रॉब्लेम असता गॅस ऑन करवेचे धावेचे ते प्रॉब्लेम असा लाईट बाथरूमाचे लाईट सकाळी ऑन असल्यार केलो पटी राती येवेसर ऑन असता सो आमचे घरा मस्त जन असवेचे मित ॲटलिस्ट तेच गोत्तास आम्ही गडीबिडयार धावेचे धावून ऑफ करवेचे ते पुरा असता तसं आता तुमच्या दोघांचे तो आता गिरीश तुम्ही विनयाचे कैला गुण एक तुम्हाला मस्त इष्ट होता मस्त चर्चा करीतच नाही तर मगांपासून त्यांचं बोलता मी एक 2-3 पॉइंट घेऊन बसलो इथे तिला मगाशी मी चुक्कट भाषा बरोबर शिकलो स्त्रीलिंग पुल्लिंग मिक्स करीत असता त्याविषयी बोलित नाही कसले सांगितलं टावेल तांकूचे काही अंगस तांकूचे काही कॉफी तांकूचे त्याव करीत असता आम्ही बोलित नाही की त्यामच होता चर्चा केल्यावर उद्या चर्चे तोरल्यावर आमच तो प्रॉब्लेम व्हायचा आम्ही घेवायचे तो व्हायचा त्याच्यापर्यंत चढ बोलवे नाही करेक्ट नाही आम्हाला प्रॉब्लेम नका दिला आम्ही ओगीत बसवले ठीक आहे सांगितलं कुठल्या लोट तोडलं नाही टप्प तो व्हायचं आम्ही तोडले नाही टप्प तो व्हायचे ते खतम कोण असावे स्ट्रेस कोण असावे एकल्याच एक कल्लो झाल्या तुम्ही कल्लो झाल्या ते जीवनात एक लायक कल्लो झाले नाही आम्हाला कळतात एंट्री मारताना तर त्या फेसबुक कळतं बडा होता ना कळतं सकाळच्या कॉफीचे ग्लास राती सर बाकी असता केला पटी बोलवे नाही आयदर नंतर तुम्ही बोलवत तसं विनय तुम्ही गिरीशाचे कैला गुण एक इष्ट पडता गिरीशाचे गुण म्हटल्यार एक ह्युमरस नेचर ओके सो कसले असलेरू आम्ही चर्चा करीत असलेरू तेच एक एक्सप्रेशन प्रॉब्लेम असा सिरियस सिच्युएशन अंत केला पण एक स्माइल देतात किती सिरियस सिच्युएशन त्या टायमार काय होतं आमची ते सिरियस सिच्युएशन ऑटोमॅटिकली लो वेटेज होता सो सिरियस सिच्युएशन कॉमेडी होता ते सो ते एक मला भारी माझे फेवरेट गुण ते त्यांचे अंत किती म्हटल्यार किती स्ट्रेस होऊन दे कसले होऊन दे स्ट्रेस असतात तोंड सिरियस असता विदिन 2 मिनिट्स स्माइल देतात सो ते एक व्हेरी सूदिंग गुण आम्हास एक मनशांती होता टायर्ड होऊन येताना एक त्या टायर्डनेस आम्हाला उडास असत नाही तर तुमच्या जीवन तो दकले गलाटे कोप पुरो असत होऊन झालं तर त्या सांगतात नाही ಎಲ್ಲರ ಮನೆ ದೋಸೆ ತೂತೆ पुरांच्या सेम स्टोरी दाखवत नाही तिक भितर दडाबडा वहीत असते पुरांच्या तसंत आता आणि एक कन्नडंत एक उक्ती असा गंड हेंडीर जಗಳ उंडू मलगो तनक ಅವನ್ एक ऐकलं असं तसंत आता तुमच्या कसं तुमच्या घरांत एक दकले तटापटा होता म्हणता ना तुम्ही कोण अद्दी मानवितो रात निजेच्या नद्दी तुम्ही कोण सम करून घेतो तुम्हाला तुम्ही मी ऍक्च्युअली स्टार्टिंग अंतू वाडीक जाल्ल्या टायमार असं ऐकत होतो घरा गहू बायलांचे चिके कसल्या किटीपिटी होता काही तसा होता काही हसा होता काही मग एक पाटीने सांगित होते याच्या कोणे रिलेटिव्ह मला उडास नाही स्टार्टिंगर सांगितलं त्यांच्या लढाई नंतर ऐदना पुरत अंकोचे काही दडाबडा त्या ऐकून मला बैला याच्या हिस्ट्री भयंकर स्ट्रॉंग असा आणि आम्ही रिस्क घेतल्यावर आम्हाला सेम प्रॉब्लेम तसं चढ कयो करवत आहेत ना मी सांगितलं ना आमच्या तैसून ते पॅचअप करून सोडायचे तिकता लायक ते केद्दोन सो लायक तसंत आता गिरीश आता विनय केद्दोनो एक काहीतरी दावेचे असले जाल्यार एक लायक फंक्शनाक जावचे असले एक लायक साडी घालून येते नाही जाल्यार एक लायकची ड्रेस घालून येते ते तुमच्या येद्रास येऊन रावताना तू एक वर्सून कलसर बघून तू एक त्याला लायक पुगार लावून असाय ऍक्च्युअली सारी अंतू तिने त्या सांगितलं ना टॉम बॉय सारी घालायचे मस्त उण्या मित बघतलं त्याला मे बी एंगेजमेंट टायमार वाडिकेच्या टायमार असतात मी कोण क्लोज रिलेटिव्ह असल्यार घालता अद्दी अम्मा पुरा सांगितली ना आता फंक्शन जाताना सुडको घालून आता त्यांचो मंगा करून तोला आता ते सांगतात ड्रेस हाकू तोंदरे लावून सो तेही सेट झाल्या मी येदाय दोनदा काही ट्राय केलं त्या ड्रेस नव्या बारी शोक असो मी केल्या 1-2 वर्षात दिल्या त्याच्यापर्यंत त्या रिस्क घेवचे तसं बघता विचारलं सांगायचे चंदा काढता म्हणून त्याच्यापर्यंत नाही म्हटलं की त्या बायलेन एक लायक ड्रेस करून कसं चिक्के बदलावणे बायलेंत असताना
ती पूर एक सामान्य विचार म्हणलं माझ्या गावान काहीतरी मला एक लायक सांगस वी म्हणून एक असता तसं विनय कसं तरी तसं लेखून घेऊन असत ते मी त्या पुरे एक्सपेक्टेशन्स करवायचे सुन चड मला स्ट्रेसच होत होते कापड समर रोलन्स आहे नाही माझ्यावर त्या स्ट्रेसरच केदवान असतो मी बट हां केला पाटी ओके एक्सपेक्टेशन्स असता त्या टायमार मीच जाऊन विचारतो या ड्रेस कल्ले खंय सुनाड या उडासच आहे आम्ही केला हाडले वय ते कल हाडले परवाच हाडले नाही ऍक्च्युली ते ओल्ड ड्रेस असता त्याच कलतू नाही नवे ड्रेस आहे ओल्ड ड्रेस आणि ते पुकोट सांग एक काहीतरी सांगावे सांगून सोडवायचे आणि तो दुखवित नाही तो मन दुखवित नाही तो तसं आता विनय तुम्ही आता एक वारडीक होऊन येताना तुमच्या घरा मस्त जन म्हटलं गिरीश असं बहिण्यो तिघा बहिण्यो मी एक भाव पुरवते भावाची बायल एक तुमचे एक अविभक्त कुटुंब होऊन असत ते त्याच्या प्रांत वारडीक झाली बहिण्यांस वारडीक झाली पुरा गेली घर खाली खाली होता तुम्हाला ते एक आत्ता मी गे सामान्य होऊन आत्ता पुरे एक दक्कली फॅमिली तसे असताना तुम्ही असता एक व्यत्यास कळताय म्हटलं आता आधी तुम्ही वारडी कोण येताना मस्त जना असले एक संसार आणि आत्ता एक दोघा जणांच्या तिघा जणांच्या फॅमिलीचे त्या एक संसार तुम्हाला एक व्यत्यास काहीतरी कळताय त्यांतो ॲक्च्युली जॉईंट फॅमिली ಅಂತ आम्ही अनको जॉईंट फॅमिली ಅಂತ असा जॉईंट फॅमिली ಅಂತ ॲक्च्युली मस्त ॲडजस्टमेंट्स करवे होता मला ॲक्च्युली वारडीकून इनिशियली येताना घरा त्या टायमार आम्ही किड्डीश नाही वारडीकून येताना मूवीज पुरं बघून हम साथ है तेंत पर 14 people 15 people पुरं ಒಟ್ಟು एक घरात असवेचे काय केलवेचे काय पद्य सांगायचे काय आम्ही घरा येताना वाडीकोन जाताना आम्ही असतो की आलोचना असतो की फॅमिली असे असतं बट ॲक्च्युली निजा जीवनात तसे असत नाही किती जण असा आम्ही तिथे इंगड पर्सनॅलिटीज असा तिथे डिफरंट बोलवेची रीती असता आणि पुरांचे टेस्ट डिफरंट असता पुरं डिफरंट असता सो मला ॲक्च्युली वाडीकोन येताना ते कष्ट दल्ले नाही की ते नंतर माझे चाइल्डहुड हॉस्टेल आणतो सो एक आमचे रूम आणते एक 9 members सो 9 different पर्सनॅलिटीज 9 different टेस्ट 9 different people ಒಟ್ಟು ಮಿಂಗಲ್ ಹೋಗೋನು मला तिथे काही कष्ट दल्ले नाही की ते नंतर चाइल्डहुड हांत आम्ही कसे मोल्ड होतो त्यात आमचे फायनल पर्सनॅलिटी होता म्हणून सांगतात सायंटिफिकली स्पीकिंग सो मी त्या टायमार मोल्ड जालो कसे एक डिफरंट पर्सनॅलिटीज होतो इंटरॅक्ट व्हायचे आता एक फॉर एक्झाम्पल एक कोपिष्ट मनुष्य तुम्ही कसे बोलवे म्हणून मला गोत्तसा त्याच कसले खुशी होता त्यात मी बोलतो सो मला तिथे अडॅप्टिव्ह नेचर असून मला पुरा ॲडजस्टमेंट झाले ओके त्यांचे वाडीक होऊन ती पुरा त्यांच्या घरात सेटल झाले बट पुरं लग्गी असत तसे होऊन खुशी होता आता वापस घरा येताना फंक्शन असताना कोणाचे बर्थडे असताना ॲनिव्हर्सरी होताना किती उंचलेर घरचे लेंक्या घरचे एक ब्राईटनेस घालतात घरात सो ती येताना मामा मामीचे एक तोंडात एक खुशी येवेचे कसले फंक्शन असलेरू त्यांचे लेंक्या घरा नाही जाल्यार ते फंक्शनच नाही करेक्ट तो सो त्याच घरचे एक फंक्शन सक्सेसफुल होवे होऊन जाल्यार घरचे लेंक्या हवेंत त्या घरात पुरा असल्यार घरचे मालगड्यांचे एक खुशी होता त्यांची खुशी बघताना आम्हास खुशी व्हायची करेक्ट तुझ्या गावास खुशी होतं ना तुला खुशी होते त्या माझे बायलेच खुशी झालं मला खुशी लायक झालं तस आता एक मस्त जन वैद्यकीय आम्ही ऐकल्या प्रकार वैद्य वृत्तींत असले पोराव एक देवास नंबच्या चीक उण्या म्हणताले बरे म्हणजे देवास नमतात जाल्यार त्यांच्या वृत्तीत त्यांनी देव मन लेखून घेऊन असतात तसं आता तुम्ही दोघावय तुम्ही एक वैद्यकीय वृत्तींत असल्या निमित्त तुम्हाला एक आध्यात्माचे ओर एक नंबिके असाय मी देवास डेफिनेटली बिलीव करतो टेम्पल असं होतं मस्त जायत नाही बट माझ्या बायल भयंकर असतं त्याला मी दैव बघते होण्याचे त्याला गुरुवार साईबाबा टेम्पल्स दव्या शुक्रवार मंगळदेवीस दव्या संकष्टी येताना संकष्टी धरव्या उपवास करव्या त्या करीत असतात त्याच्या मी काय सांगता उपवास आहे की करवेच्या नंतर माझ्या गो चुकडव्या तसं मी काही करीनत ना मला फुल लाभ होतं सो त्या असा मी तैनसून तई आमच्या युजली तैनसून तई तिने त्या कसले पुण्य करीत असता आम्हाला त्याच्या फला गाव येत असता ऐकलं माझे एक नेचर तसे मी स्पिरिच्युअलिटी मस्त फॉलो करतो
मी उठले कुडले फर्स्ट मला एक मंत्र सांगवे असा ते उठतानाच मला एक स्पिरिच्युअलिटी म्हणजे माझे इडी दीस चुकूड जाता ते एक पॉझिटिव्ह वाईब येता मला इडी दीस चुकूड होता मला एक नंबिके असता त्यासाठी मी फॉलो करीत असा या माझे दिननित्याचे रुटीन कसे म्हटले उठले कुडले फर्स्ट धावून ओके तोंड पुरा वॉश करून फर्स्ट धावून देवाचे एदूर हात मुख धावून पुरा एक लायक धावून दे एक दीस कोणासू अन्याय होवे नाही का म्हटल्यार आम्ही पेशंट बघतो पुरांचू जस्टिस देवे आम्ही ते पुरा प्रार्थने करून मिगेत माझे दीस सुरू करवेचो पुरा होऊन क्लिनिक दावेची नदी एक तोरले पूजा करवे असा घरा देवास दिवो तोवून आरती करून तुळसी पूजा करून ಒಸ್ತಿಲು पूजा करून ಒಸ್ತಿಲು ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ घालून मिग्गे ब्रेकफास्ट करून मिग्गेत मी कामास धावेचो तिथे केल्यार माझे मनसूस एक समाधान असता दीस लायक जाता म्हणून मी मस्त उणे ऐकलं एक डॉक्टर होऊन एकटं पुरा करायचं म्हणतलं मी पुरा फेस्टिवल्स पुरा हब्बा सेलिब्रेट करतो तोरले ರೀತಿ ಅಂತ मला किती नॉलेज असा या हब्बाचे इम्पॉर्टंट काय ते या हब्बास कैले देवास आम्ही पूजा करावे या हब्बास आम्ही कैले स्वीट करावे तिथे करतो मला किती साध्य असा तिथे मी ते फेस्टिवल सेलिब्रेट करतो मला एक खुशी गावता येतो या कर्वेच्या मी बोलतो ना तर तुम्हाला कळता खुशी आम्ही बोलताना या विषयांत सो मला आणि तुळसी पूजे मी सांगवेचे जाल्यार पुरा घरांत तू या एक इम्पॉर्टंट रूल करवेंत घराचे अभिवृद्धी होवे जाल्यार तुळसी पूजा भयंकर इम्पॉर्टंट घरा कंप्लीट सुख शांती रसवे जाल्यार तुळसी पूजा भयंकर इम्पॉर्टंट सो या माले माझे अम्मा अप्पानं शिकून दिले या माझे रुटीन मी सांगितलं पूजा करवेचो तुळसी पूजा पुरा मी माझे अम्मा करवेचे बघूनच मी शिकलो सो ते ऑटोमॅटिकली मला काय ते होता एक रुटीन बरी जालें उठले कुठले या पुरा करवेंत नित्य नव्हतसेंत या दीस लायक गेले देवास एक धन्यवाद सांगून मिग्गे निजवेचो त्यांत मी एक ऐकलं एक हरिकथांत ऐकलं बायलेन किती लायक पुण्य करताय त्या पुरा बायलेच होतं मात्र जाल्यार बायलेचे कैले तर एक पापाचे अंश असले ते 50% गोवास जाता म्हणून सांगून तसं गोव किती पुण्य करतय त्याच्या 50% त्याला बायलेच जाता काही तसं तर कसलं चिके या चूक होतंय ती पुरं तुलेत गावते म्हणून सांगून गोवासच गावता म्हणून सांगून तसं तर विनयानं केलं ऐकताना मस्त खुशी होता मस्त तसं आता तुम्ही एक वैद्यकीय म्हटल्याप्रमाणे तुम्ही 3 महिने धायत असता तुम्हाला एक कॅम्प वयत असता तसं मस्त तुमचे एक वृत्तींत मस्त 3 महिने धावेचे येवेचे आणि पेशंटांस बघूचे पुरा असता तसे तुमचे एक जीवनांत एक कैले तर एक मस्त उडावस असोचो म्हटल्यार ही सारी नत्तान असोचे कैले तर एक क्षणावर असले जाल्यार सांगू इश्ट पावतावे तुम्ही माझ्याकडलं पेशंट होतं एक लास्ट इयर दल्ले असता तो माझ्या अण्णांच्या बारी क्लोज फ्रेंड ಕೈ ತೊದ್ವ एक 40-50 ವರ್ಷ ನದ್ದಿ ತೊದ್ವ तो सेट करूया तद्दो इतो काही अण्णालागी त्याच्यापर्यंत 30 वर्ष राहिलो नाही त्याच्यापर्यंत त्याच्या मोम्मकಳು म्हणजे त्याच्या नेकरांनी घेऊन आले तिथले सेट करूया सो तो येताना त्यांचं एक बारी आशा होती माझ्या अण्णांचं मीट होऊया त्या टाइमवर आय थिंक नवरात्री असतात सो अण्णा इथे गेले ते एल्कोस गेले ते सो त्याच्या मी फोटो पुरो काढून तोलो होतो अण्णांस दाखवूया त्याच्या ऑलमोस्ट एंडास राहिल्यानंतर सो त्याच्या आशा कसं झाल्यानंतर त्याला एक सेट घालून पोरलू करून जोव्या म्हणून बट विधिवशा कसं लावून सांगू येत नाही लास्ट मुमेंट असं त्याला सेट देवायच्या एक 3 दिसा आद्य काय तो लावला सो मस्त बेजार झालो की त्यांच्या पेरेंट्स त्याच्या नेकरांस पुरा तशा त्याच्या यास सेट घालवून त्याच्या अंतिम संस्कार केले तसं त्याच्या नेकरांसो बारी खुशी एक आमचे अण्णा आरामर एक लास्ट त्यांची इच्छा असते त्यांच्या लास्ट आशा असली मला एक दान तेव्हा पोरलू करून काव्या काव्यादल्ला नाही बट एटलीस्ट पोरलू करून घालून गेले त्या एक मी एक चुक्कोड काम केलं हांव एकल्यास एक मला एक बारी खुशी विनया तुमच्या कसं तरी काही असं तसं अविस्मरणीय सेम आम्ही आमचे प्रोफेशनांत असे मस्त सिच्युएशन्स आयलोन सामास ಕೆಲವು आमचे क्लिनिकांत येवेचे पेशंट्स पुरा पापाचे पुरा येतात घरा काम करवेचे पुरा येतात त्यांचे लागी ॲक्च्युली आमचे डेंटल ट्रीटमेंट म्हटल्यार ॲक्च्युली चिके कॉस्टली आसता रेट इंगड मेडिकल प्रॅक्टिशनर्स बरी असत नाही आमचे चिके मेटेरियल ते पुरा चिके रेट्स चड असता सो तसे होऊन ಕೆಲವು ಜನಸ್ ते एफोर्ड करवे होत नाही सो आम्ही काय ते करतो ಕೆಲವು ಜನಸ್ आम्ही ओके बेसिक काहीतरी चिके चार्जेस सांगतो असे चार्जेस असा
तुमस दालर दिया नाहीतर तुमस महिने देवे असल्यार दिया ಕೆಲವು ಜನ तिथे होईत नाही की ते त्यांच्या जीवनात ते दावेचे ते मिनिमम इन्कम होतो सो आम्ही ಕೆಲವು जण असं तसे पैसे घेतले नाही सो ते तसेंत आम्हास एक वेल विश गावता एकदा काय जालें मला एकदा हुशार नाही ते व्हेरी रेअर बट हुशार नाही ते क्लिनिकास दावे धरले नाही सो तसे येऊन त्या पेशंट येऊन त्या पेशंटास मी ट्रीटमेंट करीत होतो ते पेशंट येऊन विचारताना क्लिनिकान सांगितले डॉक्टर बरलिल्ला येतो म्हणून नेक्स्ट डे फ्रुट्स जाडून सो ते केअर आणि कन्सर्न हे पैसे इम्पॉर्टंट नाही आम्हास ते केअर लव कन्सर्न काय ते पाठी गावता ते इम्पॉर्टंट आम्हास ते पुरा आम्हास एक माइंडांत एक इम्प्रिंट घालून असता करेक्ट तुम्ही कसं लाईक करून टॅन्स देतावे तुम्हाला तसं ते गावतात नाही तसं आता तुम्ही कॉलेज डेसांत एक मस्त गंमत असली दोगावाय तसं आता वार्डिक होऊन झाल्या प्रांत सत्य गुण कसे म्हणून कळता तसं आता विनय वार्डिक होऊन गिरीशचे एक कैला तर गुण एक चेंज केल्ले बदलावणे जाल्ले आसाय आणि गिरीश तसं ते वार्डिक होऊन आयल्या प्रांत त्याचे एक कसं ओ या असं नक्का ते तसं करू त्या म्हणून सांगूचे एक कसं तरी त्याचे बदलावणे केलं सो काय मी त्याला काही बदलावणी केलं नाही त्या माझ्या प्रकार त्या मास्टरपीस नाही मी त्याला मला काही खरं दिलं नाही माझ्या प्रकार मी मास्टरपीस बट सत्यून म्हटल्यार अद्दी पुरा कसं म्हटल्यार मी सांगवायचे अद्दी आम्हाला कळत नाही ते इम्पॉर्टन्स कसं तुझ्या रिलेशनशिपाचे इम्पॉर्टंट कसं बॉन्डिंग कसं म्हटल्यार अद्दी कसं होते आता अम्मा जेवणास कसं तरी करते शाक कसं आहे कसाले तरी करते ते असं मीठ सामान आहे या सामान आहे तो दो मी सुमार सांगितलं तुला एक शाक करत नाही त्या नाही या नाही बट आत्ता समावित नाही आत्ता म्हटलं याव करता ना सो याच्या इनी आत्ता मला कळलं की एक शाक करू जाल्यार किती कष्ट असता तरकारी हाडोवी त्या हाडोव्या केला वाट मी हाडतो त्यात हाडवायच्या नाही तसं नाही केला वाटी कन्फ्युजन होता त्या कॅबेजेस कॉलीफ्लॉवर हाडवायचे त्या बरोबर होता बट हाडतो सो त्यांच्या कष्ट पडून करताना आम्हाला त्या कमेंट करावं लायक होत नाही त्या अद्दी होत नाही त्या आत्ता कळतात त्याच्या पाठी सुमार या असा कसं श्रम असा तसं प्रीतो असता श्रम असता तसं त्या पुरं सोडले हा अद्दी मस्त कोप येतो आत्ता कोप येत नाही वाटीक जाल्यापर्यंत कोणाचं कोप दाखवायचे याव नाही ना कोप आयल्यावर नुंगवायचे ना तसं नाही आमच्या एकटे असत आम्ही असायचे सो त्या एक इम्प्रूव्ह झालो आम्ही मी गे त्याच्यान चढ काही नाही आणि तो बदलावणे चूर तरी थोड्या त्या बदलावणे हाडले नाही मी तू बदलावणे घेतले हा म्हणजे त्या आईला प्रांत धरलं तस तुझे काय होत तसं चेंज झालं विनय माझे गोवन सांगितलं बरे मी एक मास्टरपीस नाही चेंजेस तुमच्यावर आमचे मी सांगतो एव्हरी डे आम्हाला एक चेंजेस होतं आमचे आज एक कॅरेक्टर कसे असा उद्या सिच्युएशनवर आमचे कॅरेक्टर चेंज होता सो हे वाडीक होऊन चेंज होवेचे मी सांगवेचे नाही आमचे सिच्युएशनवर आमचे कॅरेक्टर चेंज होता सो ॲटलिस्ट माझे पर्सनॅलिटी तसेंत आता एक कष्टाचे सिच्युएशन आले त्या टायमार माझे पर्सनॅलिटी इंगड एक बेजारचे सिच्युएशन झाले माझी पर्सनॅलिटी इंगड सो या माझे हुट्टू गुणावून सांगतात नाही तसेंत मी चेंज होईत असतो तसं आता तुमच्या एकट्या जीवनांत एक केला मी एक असंच एक प्रश्न विचारतो असंच एक तमाशेसाठी आता तुमच्या दोघांत सकाळी कोण बेगीन उठवायची ऑब्वियसली पुरा घरांत सेम स्टोरी बायल उठवून गोवास उठवायचे उठा उठा आता घरा तरकारी मार्केटास दावे दूध हाडवे पुरा तुंत दाव्याची विनय नाही मी सांगितलं ना मी दूध हाडतो तरकारी हाडतो आज टोमॅटो हाडवा सांगितलं त्या मी बटाटे हाडले हा तसं केलापटी कष्ट होतं बट हाडतो मी माझे डोलेस कशाले दिसतात त्या हाडवायचे केलापटी 3 दिवस बदनेत ताडले असता त्याच्यापर्यंत मला हाडवा सोडित नाही तू कसली शाक काढला सण उडास असल्या ती तरकारी घेऊन येतो माझे प्रकार पुरा गोवांचे एक मेमरी पॉवर शिके उणे असता तुम्ही एक तिथे थोडले लिस्ट तोंडान सांगितले र ನೀರುಳ್ಳಿ ಬೆಳ್ಳುಳ್ಳಿ ಟೊಮ್ಯಾಟೊ ಬಟಾಟೆ ಪೂರ सांगितले त्यांतू 2 आयटम येता इंगड पुरा माइंडांसून डिलीट होऊन असता त्यास एक सोल्युशन कसं म्हणतले मेसेज करा पुरा
आणि जाडा असे या पुरा हडवे ಎಂತ 2 आयटम सिलेक्ट करून हडवेचे नाही पुरा हडा आणि गोबी आणि कॅबेज त्याचे पिक्चर जाडवे नाहीतर गोबी विचारल्यावर कॅबेज विचारल्यावर आणि मैदा सांगितलं पॅकेट बघून हाडा होऊन त्या सांगावे नाहीतर गोदी येता गोदीच्या बदलास मैदा आता तुम्ही आधी दर्शन बाहेर फ्रेंड्स होऊन असली तसं तुम्हाला एक खावेचे बाहेर त्या टायमार एक बाहेर भोवायचे त्या चड असता तर तसल्या टायमात तुम्ही कोण मस्ती एक खावेचे ते एक उत्तो म्हटलं एक फुडी म्हणतो आम्ही त्या टाईप कोण होतो म्हणजे बाहेरला खावेचे जंक खावेचे एक पाणीपुरी बदल ओ मला हव्या म्हणवायचे तसं पुरं एक कोण असं आता सांगूचे आधी दर्शन आता सर आधी काय पैसे कोणाला घेते नाही बट मी येऊन जाल्यार मी तिकट्या फूड नाही मी जंक फूड चड काहीच नाही म्हणजे काहीच नाही मला इष्ट होत नाही मी आमच्या घरा कसं असलं म्हटल्यार या येवेच्या देऊन आमच्या घरा सकाळी पाहिजे दंपारा पाहिजे रात्री पाहिजेत काय तसलं मी ब्रेकफास्ट पुरं करीत असलो बट येले मस्त दिसतो बर्गर त्या पुरं काहीच असतं बट मी इडली वडा डोसा नॉर्मल लोकल बॉय तुम्ही मगांशी एक क्वेश्चन विचारलं नाही काय ते चेंजेस हाडलं नो या एक पॉइंट सांगावे मला पॅज दिसांत 3 पाटी पॅज जेवायचे मनीष आता सकाळी इडली डोसे पुरा खातात आता दिसात 2दा मात्र कोको जेवायचे नाहीतर 3 पाटी राईस एक इम्पॉर्टंट चेंज तुमच्या दोघांच्या एक येतो कोणास तुम्हाला एक अन्य क्लास बघताना एक करुणे यायचे एक त्याला एक होतले एक सहाय करूया तर तसं नाही आमच्यान मी तर काहीतरी एक होऊन दे त्याचे हेल्प व्हायचे एक सहाय व्हायचे त्याला होऊन दे म्हणून एक मनोभाव कोणास असवायचे तुमच्यात बघतल्या तू सांगितलं तर बघतल्या कोणाच करुणे यायचे नाही येणे डोले बंद केल्यावर करुणेत यायचे करुणे सोडून बदल काही व्हायचं मी नीट सांगवायच्या केला पाठी नाही हेल्प करावं नाही येऊन सांगित नाही मी कोणाच करावं त्याच करावं आम्ही बघून घ्यावं आम्ही जज करावं कोणाच करावं असल्यास पुरांचो केला पाठी केला पट्टीओ मारतात त्या कष्ट असा या कष्ट असा त्या आम्ही जज करून कराव्या आमच्यांचं काही नाही कष्ट उंटून रप्पा सहाय केला काही करवा येत नाही आता हेल्पिंग नेचर त्याला मस्त असता मस्त असं आता आम्ही एक कन्नडांत एक सांगणी असा मातु बेಳ್ಳಿ मौन ಬಂಗಾರ म्हणून ह्या कोण तुमच्यांत आमच्यांत दोघांत दोघो बेಳ್ಳಿ सो मातु ಬಂಗಾರ कसं मातु ಬಂಗಾರ सॉरी मातु बेಳ್ಳಿ आमच्या मातु बेಳ್ಳಿ मी बोलतो त्या बोलतो बट कॉम्पिटिशन असतं आमच्या मध्यांत मी उलयच्या लाईक बाहेरल्या लागी बोलताना मी चिके मी चड बोलित नाही तसं नाही मी कम्फर्टेबल झाल्या मात्र बोलतो नाही तर मी चिके रिझर्व चिके पार्टी असतो बट कोणावट गुर्त असता सुमार बोलतो मी आणि त्या सुमार बोलतो आमच्या घरात कॉम्पिटिशन असतं आज कोणी चड बोलला तर तुम्ही दोघं वय बेळ्ळीत आता आम्ही एक अखेरीस तर येताना तुम्ही एक वीक्षकांचं आमच्या तुमच्या एक जीवनाच्या वैवाहिक जीवनाच्या बघे काहीतरी एक तुम्ही सांगू इष्ट पावतावे म्हटलं तुमच्या जीवनाच्या कैलं तरी एक मादरी आमच्या जीवनाचं अळवडिसून घ्यावायचे असले जाल्यार म्हण सांगून मी एक दखले स्टोरी सांगतो सांगा एक गो बायल होते ओके मिडल क्लास बायल हाऊसवाईफ गो एक ऑफिसांत काम करवेचो ओके सो गो मस्त वर्ष दर्शन त्यात पोझिशनांत होतो त्यात सॅलरी अंत स्टक होऊन होतो सो एव्हरी पुरा हाऊस अंत एक असता ओके मला प्रमोशन होवे सॅलरी इन्क्रीज होवे फॅमिलीचे प्लॅनिंग करावे फ्युचर घरा तोरले हवे ते पुरा फॅमिली म्हणते ना त्या पुरा एक्सपेक्टेशन्स असतात सो ह्या गो असू ते एक्सपेक्टेशन होते माझी सॅलरी ह्या पार्टी तरी चड होवे ह्या पार्टी सो रिक्वेस्ट करून रिक्वेस्ट करवे होऊन असा बॉसा लागे बट कसे करवेचे होऊन पार्टी रोवलो सो ते डिस्कशन सदीनं होईत होते गोबायलाच्या मध्यांत आज मी विचारतो त्या विशयांत मस्त स्ट्रेस होतो घरा सो त्या दिवस गो बायलान डिसाईड केलं गो बायलान सांगितलेंचा गो असं आज कसे तरी जाऊन विचारा तुम्ही फुल पंप करून जाडलेंचा गो असं दोनच आन्सर असवेचे येस नाहीतर नो तुम्ही दाया कसले असल्यावर दाया आम्ही फेस करूया दाया गो दातो विचारतो बॉस लागे असे सांगतो मी तिथे काम केलोंसा तिथे हार्डवर्क केलोंसा मी मला या पाठी तरी प्रमोशन हवे सॅलरी हाईक हवे म्हणून इडी दीस योचने करून बॉसान प्रमोशनाचे लेटर बरोवन दिल्यांचा सॅलरी हाईक जाले गोवाचे सो खुशी यार गो घरा येतो घरा कॉल बेल करताना ओपन करताना बायल ऑलरेडी ड्रेस करून रोवल्यांचा गो असं आश्चर्य होतं अरे कसे कल्ल्यांचा म्हणून
तो लायक तो मे बी ऑफिसांतून कोणी फोन करून सांगतलें तुजे गोवास प्रमोशन जालें म्हणून. सो टेबलार बघतना फुल डिशीस इंगड डिशीस रेडी आसा, बायलान एक रोमॅन्टीक बरी एक कॅन्डल लाईट पुरा रेडी केलें सा. सो गोवास मस्त खुशी होता, ओ माझे बायलेस ऑलरेडी कल्लें सा, माले प्रमोशन गावलें सा म्हणून प्रमोशन लेटर असे दाखवतो बायलेस. बायल भारी खुशी होऊन माले गुत्तुते तुम्ही डिजर्व करतो या प्रमोशन असं. आम्ही इतकी वर्ष राखले या आम्हास गावले नाही, भारी खुशी जाले त्यास मी पुरे अरेंजमेंट केलं न्हू. एक केक हाडला बायलेनं त्याच्यावर त्याच्यावर काही बरोवन नाही ते एक केक हाडला आणि त्याच्या भितर एक कार्ड त्यांनी बरवले होते, कंग्रॅच्युलेशन्स मच डिझर्वड म्हणून तुम्हास तुमची किती हार्डवर्क केलं त्यास तुम्हास या डिझर्वड पोझिशन गावले, खुशी जाले, आम्ही सेलिब्रेट करूया म्हणून. केक कट केले, डिनर जाले, पुरा जाले. ओके फोटो घातले इन्स्टांत, प्रमोटेड टू विथ माय वाईफ्स सपोर्ट ते येऊन पुरा जाले. पुरा होऊन 5 दोवेचे टाईम आयले, पुरा टेबल क्लिअर करवायचे, पुरा कारण तसवेचे. सो टेबल क्लिअर जाले, पुरा होताना एक क्रम्पल्ड पेपर, एक क्रम्पल्ड कार्ड टेबलाचे अडी पडून होतो. बायल ते जाताना गोवान ओपन करून बघतलें सा. तेंतू काय ते बरं अद्दिले पेपर अंत कंग्रॅच्युलेशन्स वेल डिझर्वड होते. ह्या पेपरांत ತೊಂದರೆ नाही, तुम्हाला प्रमोशन गावले नाही तेरू आम्ही या विषय सेलिब्रेट करूया, ಎಂತೂ मी तुमचे ಒಟ್ಟು असा उन लेटर होते. प्रमोशन गावले होऊन त्या लेटर ಎದುರ್ತವನು या लेटर क्रंपल होऊन काल घातलं सा. याचे मॉरल काय ते म्हटल्यार एक्सेप्टन्स आम्ही इम्पॉर्टंट आमचे लाईफांत आमचे या वैवाहिक जीवन सक्सेस होवे जाल्यार कसले प्रॉब्लेम असल्यार ते आम्ही एक्सेप्ट करून पुढे जाऊया. एक्सेप्टन्स हवे, एक्सपेक्टेशन्स होवे नवा. एक्सपेक्टेशन्स म्हटल्यार माझे गो माले तेही बोलून नेवे, डायमंड नेकलेस ते हवे, इथे हवे. त्यांच्या घरात असे असा, आमच्या घरात असे नाही. एक्सपेक्टेशन्स असताना ते स्ट्रेस चढ असवेचे. एक्सेप्टन्स कसले प्रॉब्लेम असलेरू मी तुमचे ओट्टू हात धरून असतो हे आमचे पुरा बायकांचे माइंडांत आयलेरू वैवाहिक जीवनात सक्सेसफुली होता. सेम थिंग गोवांचो मी सांगतो. केद्वानो वाडीक होताना मला गोत नाही या निजा विषयानं मी ऐकलंच आहे. पुरा दादिया त्यांचे बायलेस एक प्रपोजल येताना सोदताना एक त्यांच्या माइंडांत एक मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन म्हटल्यार त्यांचे अम्मा होऊन असतात. सो वाईफांत अम्माचे एक चिके गुण बघतात, लविंग नेचर, कॅरिंग नेचर ते बघतात. चेडवा त्यांचे अप्पाचे गुण बघतात, ते प्रोटेक्टिव्ह नेचर ते पुरं बघतात. सो या सायंटिफिकली एक रूल असता तसे असतात. चेडवा त्यांचे अप्पाचे गुण बघतात, दादिया त्यांचे अम्माचे गुण बघतात. बट मी या विषयात एक सांगवे जातो, अम्मा बायल ते दोघांचं कंपेअर करवे होईत नाही. अम्माचे गुण, बायलीचे गुण केद्वा गोवांचे मनांत या एक फिक्स होऊन असता, केद्वा बायलीचे मनांत या एक फिक्स होऊन म्हणजे अप्पा गो फिक्स होऊन असता. ಹೊಂದಾಣಿಕೆ असता सक्सेसफुल मॅरिड लाईफ होता. सो चिके चढ बोललो नाही मस्त लाईक सांगितलं होतं, मस्त लाईक सांगितलं. त्या एक विषय मला मस्त सांगवेन आशा होते. मला खुशी झाले, मला एक ऑपॉर्च्युनिटी गावले या पुरा बोलवे. तुम्ही मस्त लाईक करून सांगितलं विनया. त्यांत एक वैवाहिक जीवनांत एक प्रति एक ಹೆಜ್ಜೆಂತ कसल्या एक कष्ट सुख दुःख कसल्या येल्यारो आम्ही समान होऊन वाटून घेऊन गेल्यार त्या एक सक्सेसफुल वैवाहिक जीवन म्हणून सांगतो. अरे तू बाळिदरे जीवन तसं. आता तुमचे एक फोटो असा आमच्या लागे त्या या एक तुम्ही कसं या आय थिंक आमस कसले सन्मान केले त्या विद्यार्थी वेतन आमच्या प्रतिष्ठापन पूर्णानंद प्रतिष्ठा त्या टाइमर आमस गुरुतिसले रेकग्नाइज केलं. लाईक मस्त धन्यवाद. या फोटो बघून आम्हाला मस्त खुशी झाले. तंतु माझ्या अण्णावर रोल आहेत पोरल करून त्या फोटोत खुशी झाली, पाठवली रोल आहेत. आज तुम्ही एक आमच्या नव्या एक कार्यक्रमाचं घेऊन तुमचे एक सांगत्याचे एक प्रतिबिंब तुम्ही आमच्या लागे एक विचार विनिमय करून घेतलं. तुम्हाला हृत्पूर्वक धन्यवाद. धन्यवाद.